नमस्कार. रेखा रेसिपीमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला नारळाची बर्फी कशी बनवायची ते सांगणार आहे. त्यासाठी हे एक वाटी खोबरं मी किसून घेतलेलं आहे. मिक्सरला टलखरं काढून घेतलेले आहेत. त्याच्यामुळे हे पांढरे शुभ्र दिसत आहे खोबऱ्याचा खीस. कढई गरम करून घेऊया. त्यामध्ये 1 ते 1.5 चमचा तूप टाकूयात. अर्धा लिटर दूध आहे. झाला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. वरतून थोडीशी क्रीम टाकूयात. खोबऱ्याची बर्फी चविष्ट लागते. तर हे दूध आपल्याला चांगल्या प्रकारे उकळून घ्यायचं आहे. सतत ढवळत राहायचं आहे आणि पूर्ण हे दाटसर होईपर्यंत आपल्याला टाकलेली क्रीम मिक्स करून घ्यायची आहे. बघा हे दूध आता दाटसर झालेलं आहे. यामध्ये अर्धी वाटी पिठी साखर टाकूया. साखरेचा वापर कमी किंवा जास्त करू शकता. थोडीशी वेलची पूड, हे मिक्स करून घ्यायचं आहे. उकळे आलेले आहे दुधाला. आता यामध्ये हे मिक्सरला वाटून घेतलेलं खोबरं टाकायचं आहे आणि हे चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. वरतून थोडंसं तूप टाकूयात. म्हणजे आपली खोबऱ्याची बर्फी चविष्ट लागते. हे अशा प्रकारे बनवलेली नारळाची बर्फी खूप सुंदर चविष्ट होते. बाहेरचं भेसळयुक्त खाण्यापेक्षा घरच्या घरी बनवलेली ही नारळाची बर्फी खूप सोपी आहे आणि चविष्ट सुद्धा लागते. गोळा तयार झालेला आहे. आता याला आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. हे आपल्याला एक 10 ते 15 मिनिट सेट होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवायचं आहे आणि नंतर मग आपण ह्याचे काप करून घेऊयात बर्फीचे. अशा पद्धतीने आपली नारळ बर्फी तयार झालेली आहे. फ्रीजमध्ये ठेवण्याच्या अगोदर मी त्याच्यावरती हे काजूचे काप टाकलेले होते. खूप सुंदर दिसत आहेत. तर आपण नारळाची बर्फी कट करून घेऊयात पीसेसमध्ये. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कट करू शकता. लहान मोठी साईज. अशा पद्धतीने आपली नारळ बर्फी तयार झालेली आहे. कलर सुद्धा छान आलेला आहे आणि मऊसूत झालेला आहे. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.